कंत्राटी भरती नोकर भरतीचा जो गाठ घातलेला आहे तो तात्काळ रद्द करावा शासन निर्णय या मागणीसाठी या ठिकाणी आपण ठिय्या आंदोलन करणार आहोत। तसेच लक्षवेधी आंदोलनाच्या माध्यमातून या राज्य सरकारचा आपण या ठिकाणी लक्ष वेधणार आहोत। या ठिकाणी जो शासनाने या राज्य सरकारने जो शासन निर्णय जारी केलेला आहे त्या शासन निर्णयाच्या ठिकाणी बार्शी तहसील कार्यालयाच्या समोर शासनाचे प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून शासनाला आम्ही या ठिकाणी आव्हान करू इच्छितो। या ठिकाणी तहसील कार्यालयाच्या समोर या संदर्भित शासन निर्णयाची होळी या ठिकाणी सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात येणार आहे। मी या ठिकाणी शासनाला जाब विचारू इच्छितो की साहेब, ज्यावेळेस तुम्ही कंत्राटी पद्धतीनं मुख्यमंत्री झालात, आज 50 खोके घेऊन या ठिकाणी मुख्यमंत्री झालात, तुम्हाला ज्यावेळेस खोक्यावरती सगळं दिसतंय, या ठिकाणी स्पर्धा परीक्षा करणारा सर्व विद्यार्थी हा शेतकरी कुटुंबातील गोरगरीब कुटुंबातील आहे, तो आज तुम्ही 9 कंपन्यांना कुशल अशी वर्गवारी करून कामाची वर्गवारी करून ठेका देण्यात आलेला आहे। या कंपनी या सदर JR कोणतीही सुसूत्रता नाही। त्यामुळे जर कंपन्यांचा या ठिकाणी वाजवी हस्तक्षेप जर झाला, कंपन्यांनी जर या विद्यार्थ्यांकडनं आज विद्यार्थी स्पर्धा परीक्षा करतात, या ठिकाणी त्यांना माहीत आहे की कुठले एक टायमाचं जेवण करून शिळी भाकरी चटणी खाऊन या ठिकाणी विद्यार्थी अभ्यास करत आहेत। तर अशी परिस्थिती असताना या ठिकाणी जर शासन सर्व विद्यार्थ्यांवर अन्याय करत असेल तर तो अन्याय आम्ही सहन करणार नाही। राज्यभराचा पडसाद या ठिकाणी उमटल्याशिवाय राहणार नाही। काल पुणे असेल, मुंबई असेल, या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या वतीनं सर्वांच्या वतीनं तीव्र आंदोलन झालेले आहे। ज्यावेळेस बार्शीतून ठिणगी पेटते त्यावेळेस नक्कीच त्या ठिणगीचा वणवा झालेला असतो। त्यामुळंच सर्व विद्यार्थ्यांनी ठरवलं काल रात्री की आपण या ठिणगीचा वणवा केल्याशिवाय राहायचं नाही। आणि जो शासनानं जो कंत्राटी नोकर भरतीचा जो JR काढलेला आहे तो तात्काळ रद्द करावा असं शासनाला तहसीलदार साहेबांच्या माध्यमातून आम्ही शासनाचे प्रतिनिधी म्हणून शासनापर्यंत विनंती करतोय। जर या ठिकाणी आज हे धरणे आंदोलन टाईप एक लक्षवेधी आंदोलन आहे, जर सरकारनं तात्काळ JR रद्द नाही केला तर या पुढील काळात सर्व विद्यार्थी रस्त्यावर उतरून रास्ता रोकोसारखे आंदोलन या ठिकाणी पुढील काळात शासनाला दिसतील। तसेच दुष्काळजन्य परिस्थिती आहे। पूर्वी 100 रुपये राजस्थान सरकार 100 रुपये राज्यसेवा असेल कमी फीमध्ये स्पर्धा परीक्षेसाठी ते फॉर्म भरून घेतात। नुकतं सरकार आलं आणि सरकारनं 1000, 800, 900 अशी कॅटेगरी करून स्पर्धा परीक्षा फी वाढ केली, तेही तात्काळ रद्द झाली पाहिजे। कारण सर्वसामान्य कुटुंबातील मुलं आहेत, त्यांना ही परवडणारी फी नाही। त्यामुळं राज्य सरकारला विनंती आहे की जी स्पर्धा परीक्षा फी आहे तात्काळ तुम्ही रद्द करा, कमी करा। रद्द म्हणण्यापेक्षा तुम्ही कमी करा। राजस्थान सरकारच्या रोहित पवारांनी सांगितलं की एकाच धर्तीवर तुम्ही एकाच फीमध्ये तुम्ही सर्व परीक्षा घ्या। असं काय करता आलं तर तुम्ही यामध्ये पर्याय करा। तसंच दुष्काळजन्य परिस्थिती आहे। महाराष्ट्र हा कृषीप्रधान आहे, सर्व शेतकऱ्यांची मुलं शैक्षणिक प्रगती करत आहात। त्यामुळं जी दुष्काळजन्य परिस्थिती आहे, शेतकऱ्यांची जगण्याचीच अवस्था नाही। अशा अवस्था नसतानाही शेतकरी कुटुंबातील मुलांना शैक्षणिक फी भरण्यास सक्षम नाही। त्यामुळं दुष्काळजन्य परिस्थिती असल्यामुळं चालू वर्षाची शैक्षणिक परिस्थिती दुष्काळजन्य असल्यामुळे चालू शैक्षणिक परीक्षा फी तात्काळ माफ करावी अशी या ठिकाणी मी आज या ठिकाणी आंदोलकांच्या वतीनं मी या ठिकाणी विनंती करतो। आणि या आंदोलनाचा राज्य सरकारनं विचार करून तात्काळ आंदोलकांच्या मागण्या मंजूर कराव्या।